भागात पाहिलेले आपण फुलांच्या चहाची रेसिपी. आताच्या भागात आपण पाहणार आहोत हळदीच्या चहाची रेसिपी आणि लदाखी चहाची रेसिपी. चला तर आपण पाहूया. दूध, साखर, दालचिनी, लवंग, वेलची, काळी मिरी, अद्रक आणि सेंधव मीठ. यामध्ये वापरलेली सामग्री प्राचीन आणि रोजच्या स्वयंपाकात वापरली जाते. या कारणामुळे ते बनवायला सोपी आणि फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासाठी मदत करतो. स्किन हेल्दी ठेवायला हा चहा मदतरूपी आहे. शरीरात स्फूर्ती वाढवतो. पाचन शक्तीही वाढवतो. चला तर आपण पाहूया आता कच्च्या हळदीची चहाची रेसिपी. सगळ्यांना वात आणि पित्ताचा त्रास नेहमी असतो. हा चहा ते कमी करण्यास मदत करतो. पोटातील गॅस कमी करून पाचन शक्ती वाढवण्याचं काम हा हळदीचा चहा करतो. रोगप्रतिकार शक्तीही वाढवतो. बाबांच्या वाडीतील चहाची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग.